हरे कृष्णा. कोंकणी सात्विक कुकिंग चॅनलान तू सगळ्यांक स्वागत करताचे. आज आम्ही कडगी फोडी कशी करचे पळोवया. हरे कृष्णा. कडगी फोडी करचे आमक जाय कडगी. आता ही कडगी सनसान हजीर कट केलेली आसा आणि मीठ लावन कुकरान तू एक सिटी काडलेली आसा. तेजे निमित्त आमकां तोळ नेतवरी लायक करून ते आणि जिरवण येवचे आंग असता ताका आमी कुकरान एक सिटी काडलेली आसा मीठ घालून. चणे पीठ 3 टेबल स्पून जाय. टेबल स्पून म्हळ्यार हांगा इतलो होड 3 टेबल स्पून. 3 अथवा 4 टेबल स्पून तांदळा पिठी, चणे पिठी, तांदळा पिठी, मिरसांगी पिठी अंतू 1 होड स्पून, हळदी पिठी, हिंगा पिठी घेवेत अथवा हिंगा कुडको खंयचे एक तुम्ही यूज करेत. कालोच खातीर एक बाउल घेया. तंतू येदे मीठ. कडगी ऑलरेडी आम्ही मीठ घालेलं आसा ताका येदे मीठ घेया. कडे तंतू मिरसांगी पिठी, हळदी पिठी, हिंगा पिठी, येदे हिंगा कुडकुवरी घालेलं आसा आणि थोडीशी उदक घालून ताका मिक्स करा आणि अशी मिक्स करून जातरी कडगी तुम्ही जे कट करून दवरलेलं आसा ते हातूंत घालचे. कडगी निवका हुना कडगी घालचाना लायक करून निवून जातरी तांतू घालका. अशें मिक्स करून घेवका लायक करून. कडेक ताजेर चणे पिठी घालका आमी. हे घालून निमित्त चणे पीठ एक लायक एक बाइंडिंग जाता. आणि चणे पीठ घाण जातरी आम्ही तांदळा पिठी घालची. तांदळा पिठी घाण जातरी हातान येदे उदक घेया आणि ताका लायक करून मिक्स करा. लायक करून मिक्स करून एक फोडी आम्ही हांगा कांड दवरलेलो आसा हांतू बिकंड तरणी आशिल्ले निमित्त हांतू घालेत आमी. तेल होऊन जाल्लेलें आसा आमी एक फोडी तांतू घालतालीच्या. होऊन जाता गॅस चिकते ताण करून दवरपाची. फोडी तांची घालताली. घाण जातरी गॅस वर करपाची. एक 2 मिनटां ताका पलटवायचं आणि तोंड दवरायचं. केदान ते सुरसुर चिरागता तेदान आमगेले कडगी तोंड लायले म्हणून एक काम त्यात करून कडगी मी पेपर नॅपकिन सकल दवरायचं अथवा करून प्लेटारी काढायचं आणि वरलेले कडगी पास कायलीन तू तळच्याक घालायचं. कडगी फोडी तळून जातरी आम्ही तुळशीचे दळ घालून प्रितीन भक्तीन कृष्णाक अर्पण करूया. हरे कृष्णा.